आम्ही तर आपल्या जेवची काय विचारू जेवची तेव्हा तुझा ना मग यावा पुणग्या जसा तू युट्यूब वर फॉर्म मध्ये येईलच ना आता तू काय आमका विचारित नाही तर पहिला 10 वेळा अरे इलो विनू अरे आता अरे एका पुणग्या खात ओ मॅडम प्रसिद्धी मिळाक लागल्या बरोबर घ्या झाला डीम झाला पुणग्यात चरबी असं म्हणणार घ्या बरोबर असं म्हणणार बरोबर आहे बरोबर आहे तसंच म्हणायचा होता आम्ही म्हणणार होता पण तुझ्या तोंडात घ्या बरोबर जरा ना चेहऱ्याक जरा फेस वाचलो जरा काळी झालं असं नाही मग आम्ही स्वतःचा काळात फक्त बरा आहे देवाचं देव काढ नाही तर ती याची असतात ती काही शायनिंग मारून जाऊची नाही ह्याचा पान असत ह्या गी पाळ चोळीत बस नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. गेले 2-3 दिवसापासून काही व्हिडिओ शूट केला नव्हता, कंटाळा आलेला आणि इकडे तिकडे वेळ सगळा निघून गेला. तर म्हटलं आज सकाळी सुरुवात करूया. आणि आज गावी आल्यापासून पहिल्यांदा येतो आहे बाबूबरोबर गुरांना सोडायला. बाबू आहे मागे आणि बघा गुरं येत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आल्यापासून आता 4-5-6 दिवस झाले असतील, अजून पण पूनमकडे गेलो नाही आहे. एवढं कामं होती सगळी गणपतीची आणि इकडे तिकडे जाणं सगळं चालूच होतं. त्यामुळे पूनमकडे जायला काही वेळच मिळाला नव्हता. मोदक खायला तिने बोलवलेलं, तेव्हा आपण गणपतीच्या पहिल्या दिवशी तर बिलकुलच वेळ नव्हता. त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळंच बाजूला राहिलेलं होतं. आणि आता गुरांना सोडतो आहे. ही बघा चालली आहेत. तू बोललो हय राहू, ती स्वतःहून गेली. तर आज सकाळी 6 वाजता उठलो आहे. व्हिडिओ सगळे राहिलेले एडिट करायचे आहेत हळूहळू करून. आणि पूनमकडे पण आता जायचं आहे. आणि बघू, आजपासून बहुतेक तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील. म्हणजे हा व्हिडिओ येईपर्यंत बराच वेळ झालेला असेल. आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. त्या आधीचे व्हिडिओ सगळे आज मी एडिट करतो आहे. तर चला, आज गणपतीचा आज 3रा दिवस आहे आणि आता पुढे 7-8 दिवस आहेत अजून. बघूया काय काय करायला मिळत आहे. आणि आधीचे व्हिडिओ सांगा आम्हाला कसे वाटत आहेत ते. बाकी बघूया आता पूनमकडे काय गडबड गोंधळ चालू आहे. सकाळचे 8 वाजता आहेत. 8 नाही 8:30 झाले असतील. बाबलो जरा लेट उठलो. चल पण ती येणार नाही परत रिटर्न. स्वतःहून घराकडे तू कानू घेऊची गरज नाही. पुणग्याची काय खबर घेऊया आता इतक्या दिवसांनी काय चाललं आता. माझ्या पोटात औषधात जाऊ. अरे काय बसून इथे. अरे काय ढवळगिरी चालू आहे मोबाईल. उतरते हा काय तुला सांगणार बाबा. चालो नाश्ता इकडे रे. ए जगन ये. इथे जातो आता आपण पुष्पाच्या घराकडे जातो. अरे होय. हां, तर 2 दिवसापूर्वी आम्हाला एक मेसेज आलेला की पूनमचं घर बोलू नका, पुष्पाचं पण घर आहे ते. तर पुष्पाचं पण म्हणा. कारण अशी सवय असते गावी, जो मोठा असतो त्याच्याच नावाने असं हाक मारली जाते. त्यात असं इंटेन्शन काय नाही की हे पुष्पाचं घर नाही, हे पूनमचं घर आहे असं काय. हां, तर ती सवय झाली आहे पुणग्याच्या घराकडे. तर हिला होता पुणग्याच्या घराकडे, सॉरी पुष्पाच्या घराकडे. अरे मॅडम काळ्या दिसतात तुम्ही. लाईट लाईट होते काय इतके दिवस आहात कुठे तुम्ही? किती दिवस झाले मी गणपतीत गावी येऊन, अजून भेटायलाच नाही आलात तुम्ही. तुकडे फिरायला गेला गरम लय होता. बिझी झालात तुम्ही वाटतं. दुसऱ्या मॅडम कुठे आहेत? ह्या काहीसून आणलं हे गाठी आहे. केले काल बनवले. कोणी बनवल्या? साशी आणि मी उगाच शिकले. आता तुला येतात काय झालं काय?
या पोटात आधी मेन यांच्याकडे त्यासाठी इले आधी. औषध हा? काय आहे? कोणतं औषध दे आधी मी. झाली वाटतं चाय बी पिऊन झाली दिसत. आता घराकडे पिऊन इलं. चाय नको पुण्याकडे काढवा. पुण्य ऍड करता कंपनी वाल्यांची. कसलो काढवा तो. देखो झेंडू पंचरिष्ट. आज सकाळी जरा कालची प्रसादी भारी पडली. आता चाय पिऊन दुधाची वाईट लागली. अरे भजनातलं उसळ पाव भारी पडलो होतो तुका. ते 4 पाव खाल्ले. कोणाकडे आहेत पॅटीस? काय आहे? मी स्वतः करून जाणार. पॅटीस स्वतः आहे? जाते दिवशी. हा पहिली गोष्ट एक सांगायची सांगतोय. करंजे काय करूचे ते आधी आमच्या आमच्याकडे ऑर्डर परवा उद्या. मग व्हिडिओ करू करंजे करतात ते गजाले बिचारे. एवढा औषध दिलं का जरासं तर पाणी घातलंय बाबा असं काय ए. केलं? कसले पॅटीस? पॅटीस म्हणजे ते ब्रेड वाले. पावा हा. ते तुझा पावा ब्रेड भाजी आणि लावून. भाजी. हा. त्याच्यात इंटरेस्ट आहे. उसळी पावाची मजा ना सगळीकडे उसळ पाव खाऊन कंटाळा येतो. पण ते विकत वेगळा पाव. काहीतरी वया. खाली रामदासाकडे असतं का वडापाव. मग त्यांच्याकडे हा माका भजन साधारण अंदाज असतो म्हणाले काय नाक बा एकदम ह्या आलं. सांग बाबा काही आमच्या जेवण करतायत. आमका काही जोक नाही बोलायचं. आम्ही तुमका सांगा की इल्यापासून एकदा पण त्यांना बाबा बाबा तुझी कमरबाद येतात का. नाहीतर अरे कधी येणार आहेस? अरे येतो बरं. बरोबर. अरे जरा 2-4 बरोबर. दिवस मला लवकर रागाची ये. बात तुझा. 2-4 दिवस तू लवकर माका ये. ना, सावशीचा 2-4 विचार, तुझ्यात मी कशात रागावले. काय माहिती 2-4 आमका दिवस कशा लवकर ये. कशात रागावले? काय माहिती आम्ही तुका ओळखलं. काय होय ना. ओळखलं? काय आहे? सांग. काय ओळखलं? पुष्पी. मी काळव तर तू काळी. पुष्पा काय हा? पुष्पा कपडे धुते. म्हणजे तू सगळं काम तिलाच लावतेस. आऊ. हो ऑर्डर सोडते. ऑर्डर तुझा वाय जरा एकाच घेऊ का वाय जरा राम. काय ऑर्डर सोडलं? एक तर कमेंटला रिप्लाय देत नाही त्यामुळे आमची गोची होते. हे कमेंट आम्हाला वाचावे लागतात. हो हे का सांगा माका सांगा नको. मी देवचे तेवढे देत. काय? का त्याच्या भीती नावाचे माका असतात. अरे देऊ. ते या वळीत नाही होत. हा काय अरे चाल बघूया ते तू मोबाईल चेक. होय तर चेक कर. बिझी असता बाबा. बिझी नसतायत मोबाईल. सकाळी तो डिस्प्ले गेला होता पाठी. पूर्ण डिस्प्ले. इकडे बघा आत बघा. बंद बघा. करा. बंद करा. नंदन काय नंदन पाठीवर जो पडलो. काय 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 अभ्यास चालू आहे. जगाने एका नवीन तुम्ही मोबाईल जाऊ, तुकडे. जाऊ. जगाने नवीन नवीन आयडिया दिली. मोबाईल मधनं अभ्यास कसं करायचो वाचतो. हा दाखवूया. मग म्हटलं मोबाईल जो करणार अभ्यास भारीच करणार. अभ्यास कोण येतात? किंवा चांगला मोबाईल घ्यायचो किंवा तो फोटो काढायचो गुगलवर. मग ती बाई बोलत जाणार तसा मग आपण पाठ इंग्लिश सुद्धा राहायचं. म्हणजे मोबाईल तेवढंच हातात मिळत नंदनच्या. आम्ही येतो कसो. मग ह्यो शिक्षक नंदन का आवडलं असं? हा आवडलं आवडलं. आणि बोललं निर्णय करूचे त्याचं. म्हणजे बरीच नाही. हे का मारी नेमका पाय धरून काय म्हटलं तर आम्ही म्हटलं खाली ओरडे लागला. लोकांच सांग. कमेंट येतात. आजकाल दिसत नाही ती. वय झालं तिचं मी सांगितलं. मी सांगितलं ना मला घेऊ नका म्हणून तुम्ही होय. दुसरी बघा म्हणून. मी माझं तुम्हाला किती वेळा सांगितलंय. तो घेऊ नका म्हणजे काय. थांब, थांब, आम्ही घेताव की थांब थांब. ये रे बाबा ये रे बाबा. मी येतच नाही ना. हा हा आमचा. आम्ही आपला मी पण तुझा काय द्यावं जगांका. आम्ही आपला तुझं काहीतरी नाव लौकिक होईल. झाला तेवढा हे झालं मोठं झालं. हा? होय, अरे जगाने आई वाचले. आई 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 रे. पुनमचं घर असं थोडा. अरे कधी कधी ऐकलं ही? हय्य तू. अरे हय्य ना आवाज नाही येत जो. काय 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 हे म्हणते? हे म्हणताना म्हणतात तुमच्या घराकडे जाऊया. अगं आई कमेंट आहे. एका पाठवता. तुम्ही बोलतात ना पुनमचं घर अय्या पुनमचं भाऊ. घर. पुष्पाचं पण घर असा. घेऊन ठेवायला तुमचं. कमेंट काय होती कोणी? वाचलंय मी त्या याच्यावर. अरे वा बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. सारखे बिचारा ते टाकून हा ना घरात. मी काय बोललं यांची चुकी आहे. मी म्हटलंय माझाच घर आहे. नाही तू नाही म्हटलं आम्ही म्हटलं. तुमची चुकी. आमचा नाही, सवाल मी आता बोललोय. चांगलं आहे ना त्यांनी. आजपासून सुरू केलं. आजपासून वेगळा. आता परत तो पुष्पाचा सांगा तो पुष्पाचा परत. कोणाचा ऐकायचा. आय थिंक ए ओ जगा काळजी हा. जरा आजूवर
पण आर्थिक पण ठेवीत नाही. बघा तसं एवढाच काय आता कापलं बडबडल्या. बडबडल्या तो गजाली मारण्यात टाइम जास्त गजाली मारण्यात नाही, पुष्पा माझा असतं तर time एवढ्यात तिने जाऊ 2 का 4 नळ केल्या असते. हो काल 5 मिनिटात किती वेळात काढले. हं. तुझे आणि विरुद्ध कमेंट काय येतात मला काही कळतच नाही. येऊ दे काय हे भावाजी वाचले. थांब थांब बघ त्यांचं. पुष्पा कापण्याचे केले सगळं पण नाही तर मला भाजी आहे काय वाटाण्याची भाजी, अळवाची गाठी, वालीची भाजी, मसूरची आमटी, गोडी डाळ वेगळी पुन्हा आणि बिरडे. आणि भजी, भजीने मजा झाली पहिल्या दिवशी, अळवडी, वडी गौरी दिवशी. मग येऊ पया निवेदक असताना अळवडी तर तरी बोलव, कधी तर असं तर बोलवतच नाही. आम्ही तर आपले आम्ही आम्ही जेवजेवची आपली काही विचारू जेवजेवची आज तेव्हा तुझा ना मग यावा स्वतः काय कुणक्या जसा तू युट्यूब वर फॉर्म मध्ये येईलच ना तसा. बदललं. आता तू काय आमका विचारित नाही. विचारित नाही. नाहीतर पहिला 10 वेळा अरे इलो विनू अरे आता अरे एका पण घ्या खात ओ मॅडम प्रसिद्धी मिळाक लागल्याबरोबर घ्या जरा जरा. डीम झाला डीम झाला पुणग्या चरबी असं म्हणणं, घ्या बरोबर असं म्हणणं. बरोबर आहे. बरोबर आहे तसाच माझा होता. आम्ही म्हणणार होतो पण तू तुझ्या तोंडात म्हणलास घ्या बरोबर केलं. बरं झालं. माझं असतं का काय? हे बाबा हय नाही म्हणजे गरम होईत नव्हता या कागदामुळे होता. गरम आपल्याकडे पण तेवढं होतं. कधी काच पुसावरती काशी गावाला येणार आहे. पण तू जाऊन पुस ना त्यांना ऑर्डर काय तुला सोडतेस हो प्रत्येक वर तू गोष्टीत- कवल्यावर जाऊन ना माका थचून पडायला झाला तर तुमका काय नाही, तुम्ही पडला असता आता सफाई व्यक्ती झालं तो बराच माणसे. हो आम्ही कशा म्हणणार होय बघलं जे म्हणतात त्यांना तू म्हणत नाही आणि नाही म्हणतात त्यांना तू म्हणतो. पडलं किती वाच माणसे आहे. शाबास बरं झालं शाबास पूनम पुनमला हे करत ती तकडे तकडे ए तकडे थांब, थांब. उड्या मारत होती. वा, उड्या मारत. ओव्हर ऍक्टिंग करता म्हणून बरं झालं पडली ती काय म्हणजे म्हणजे तू लोकात ते म्हणायच्या अगोदर ना तू आधी बोललं भारी बोललं बरोबर म्हणजे तू आता कळा लागला काय म्हणणार. खायचा कोणता मानाने मी विचारत नव्हते. आपण मत की खायचा बीचा हे आले काय तर काय हे नवीन काय तर हल्ली आहे ना सगळं हा बरंच हा याच्यात त्यांच्या याच्यात इंटरव्ह्यू पण हा कॉमेंट्री बिमेंट्री करत जातात. हा कसा सिलेंडर जागा एकदम मोजमाप करून लावली बाबा जायचं नाही होतो तो ते का लवकर ते काय कसं कसं गेलं सगळे कारागीर तू का असेच कसे गावले काय कळत नाही आता. हा आम्ही बरोबर आहे ना. घर बांधताना नारळ ठेवलेलं हम्म. कुठे घर बांधताना एक सोडून दोन तीन होते. म्हणूनच ते कारागीर असे गावले. त्याच्यामुळे नाही का होते हं. अति गडबड असली की तसं असतं. गडबड झाली. गडबडीचा प्रॉब्लेम बाबा ह्या हो करूया असं या हो. ते आमच्या पाठी या असतात जरा ग्रोथ मोठे ग्रोथ. ते का बांधा ते तो बांधता मी आता सध्या चालू केलं. गृह बांधायचे काम. हा खरं सांगतोय तुझे बांधायचे आहेत, तुका बांधून ठेव. माझे नको मग नंदनचे तुका बांधतात. तुका बांधून ठेव. नंदनचे बाल बांधता काय नंदनची सांगतो गृहशांती करूची आहे, असं मत. पार्ट टाइम मी नवीन जॉब आता चालू करणार आहे. कर. फक्त मुलींचा ज्योतिष बघू शकतो असं काहीतरी कर. पॉइंट आहे ह्यो. सांगतोय फक्त ते. पोरीत शक्ती बघा संकष्टी कधी आहे बघा. बघा संकष्टी कधी येते अरे देवा नाही तर हॉटेल का मध्ये जेवण चाव करत आता म्हणजे विनू देणार मी 10 तारखेत चाललोय. हो मग तू देत तू दे लवकर कशाला जातोय. मग लवकर म्हणजे काय हयच राहावा की तुझं प्रमोशन झाल्याबद्दल तू दे हॉटेल कसला प्रमोशन झाला युट्यूब मध्ये फॉर्म झालं फेमस झालं. नशीब नाही आणखी काय सांगलं. लोक बेटा केक लावली बाबा तुझ्यावर सेल्फी. पहिल्या विचारतात पूनमताई कुठे आहे. पुष्पाताईला बाजूलाच राहिली पूनमताई कुठे आहे.
डिमांड कोणा तू का पुष्पा साधा तुमका चांगला आता मग सांगणार होतं पण जाऊन दे. पुष्पा तुमची गरीब चाली रोडा होता गरीब जाया आमका काय हो म्हणा दे पुष्पा साधा चल हेड तुम्ही जाऊ नका डायरेक्ट कॅमेरा माझ्यासोबत उतला काढतो ह्याचं ते पुष्पक मी युट्यूबवर नाही फॉर्म मध्ये, पुष्पक रील मध्ये फॉर्म मध्ये आणू सर. पुष्पाची खरी कला थय दाखवणार आहे रील मध्ये. हय आणलं की चॅनल आमचा बंद पडत एवढं त्याचं सगळी रील मध्ये तकडे असताना इंस्टाग्रामवर ताकडे असताना नाही बाय इंस्टाग्राम एका पहिला इंस्टा शिकू हव्या इंस्टाग्राम अकाउंट काढले ना तर करूच काय हे असता फेसबुक ते कंटाळ येतात. कंटाळले म्हणतात. तू आयफोन घेऊन टाक एक. पैसे दे. तो गणपती बघला कोणता? गणपती बघ पाया पडत तरी इगत काय काय माहिती अरे हो तू पाया पडायला गेला पहिल्या दिवशी. तू आज काय झोपलेला होतास की म्हणजे कधी तू विचार आधी बाहेरच्या वर्षी आहे मग आम्ही पुण्यात नव्हतो तेव्हा आम्ही तुम्ही जरा पुण्यात काय करूचे busy होता. म्हणजे बाबा तुम्ही पाया बाहेर पडायची गावी नाही. जाता द्वारके आता तसे गणपती वर्गात जाऊ गणपती कसं आमचं गणपती कसं काय वाटलं का तुझं मस्त भारी का एक नंबर हा. भारी म्हणजेच एक नंबर म्हणजे एक जबरदस्त. नंबरच्या पुढे पुढे या. पुढे या तू. ते जाऊ दे. मला पुढच्या वेळेस तुमच्या सारखीच पडते म्हणजे वेगळ्या कलर मध्ये घेऊन ये. असं तुला वाटेल तर घेऊन ये. माप बीप देते तुला. चालेल तू घेऊन मग ये. आता माका जाताना तर पैसे दे कसले पुढच्या ढाई पडदे ढाई हजारात दिलंस तर तो बरोबर आहे. बरोबर हा. म्हणजे मी मग चांगल्या चांगले चांगले क्वालिटीचे आहेत. 10,000 लागतील महिनीकडसून पैसे घेतोय काय म्हणजे बोलू अरे काय? म्हणजे मग उद्या सगळं कोण अरे देणार नाही मी पैसे रे बाबा. जाताना दिलंस तर कसे मका गाडी ना, भाड्याक ते होती. आता नाही जाताना नाही माझ्या. गाडी भाड्याक नाही तो म्हणून तू 2,000 2,500 कायम रडत असतो. 2,500 आण बाकीचा डिझेल तू जातोय तर बाळगा. डिझेलचा परत आता येताना सामान आणताना सामान, टाकून आण. वजन गाडीत वजन हो तर हं? मग तुका पॅक करून आणणार तू सगळा व्यवस्थित आणूचा असं ते का किती या लागणार त्रास किती या मग मग डोक्या लागणार खयच्या पडदे घेतल्यावर गणपती एकदम हा फॉर्म मध्ये येत. फॉर्म मध्ये त्या गणपती मेन कसो आधी मूर्ती त्याच्यावर तो पडदे अवलंबून हम्म. यंदाचं डेकोरेशन बघूच नाही मुंबईवर डोक्याला लावलं मी कसं काय होईल त्याप्रमाणे आणले गणपती त्याका माहित नव्हतं कसं होतं तो तरी पण मी त्याला सांगलं म्हणजे बसलेलोच असतो. बरोबर तेवढाच बघणार तुम्ही म्हणूनच तरी पण सोमडीत आमका नाही सांगितलं म्हणजे सोमडीत आमका सांगतस का आम्ही तरी तुका सांगता हा. प्रत्येक गोष्ट पुण्या चल हम्म. पुण्या अकडे चल पण तू तुझ्या टायमात तू बरोबर काय सोमडीत तू काय आधी काय गाडी करतं भाऊजींच्या काय? तकडनं गाडी पाठवतात हा हा आपण दत्ताच्या देवळाच्या तकडनं म्हणजे मी काही गेले आम्ही काय म्हणतो मी सांगितलंय तुका गेलेला मी आता तसं आम्ही सांगितलं. गावच्या आधी नाही, नाही. सांगत असतं ते दिवशी काय केलं असतं माहिती हो आम्हाला सांगितलंस एकटाच गेलंस चल आता जाऊया पुढच्याची कळ नको पडली पुढच्या नको पुढच्याची नको ऐकून तुम्ही आपला या करा. चल आता आम्ही जेवायला येतो डायरेक्ट चालेल या. आम्हीच सांगता आम्ही जेवायला येतो म्हणून अडवत ता काय नाही. सांगत नाही येवा म्हणून जरा ना चेहरे जरा फेशवॉश जरा काळी झालं असं नाही मग आम्ही स्वतःचा काळात स्वतः बारा आहे देवा तो देव काढ. नाही तर ती ह्याची असतात मग ती आता काही शायनिंग मारून जाऊची नाही या. ह्याचा पान असत ह्या गी पाळ चोळीत बस शायनिंग मारू आता बघूचा लागत. शायनिंग मारूची माणूस बघूचा लागत ना आता बरोबर मारता जा आता बाबू तुझा बघलेला आहे 7-8 आहेत. छे शे घालवलं हो का तिबूड पडलो काय तू बघ मारात मी गाळा बिळात अरे थांबा थांबा पडता कोणीला पुष्पा चल चल पुष्प पहिल्यांदा थांबता व्यवस्थित एकदम साडी बिडी असे टापटिपा हे आज तर भूतावळ्यासारखा रवलाच नाही तुला हा गो हा काय आज हा काय काय नाही मग तुमचं काय काम धंदा नाही हा? आज एकदम एकदम वाटेल लागा. व्यवस्थित बोलत असता गाडी बिडी घालूचे बंद केलं आता सुधारलं अरे वा रक्त वाढला तू सांगणार वाटेक लागणार की काय सांगता काय का हल्लीच्या मुलींना सांगायला ह्याचा कधी पण चालूच होता मग काय केलं जरा पुणग्याक मदत बिदत कर
जेवणात काय उंडगण्याशिवाय तुका कामधंदे नाहीत. नाही. नटापटा करणे आणि उंडगणे बस एवढाच येतात. एवढं. आपला मरता सकाळपासून. पण मग मेला सकाळपासून खोबरा कातून नाही तर बाबा 2 वाटी खोबरा घातून दिला जरा मदत केली. आपल्याला काय जेवण बनवून येत नाही. हा? पुन्हा घे त्याचा. नाही आपल्याला काय जेवण बनवून येत नाही. निदान काय हात जरा हातभार तरी लावायचो. हा नाही जमणार. फोनवर ढवळ किती करणे एवढाच येतं तुका आणि चमचम चमचम चम बडबडणे. माझं ताई पाडा हा, गप तू आणि वाडीभर फिरणे ह्याच्या त्याचा काय गो कसा बोलावल्या ना तो. एवढ्याच 10 खेपे आमच्याकडे येणार तकडे. काय आज काय मेनू काय दहा खेळ गप, बघून गप. नाही येला. हम्म काय आहे सांगायला? काय होय सांगा नाही. मग जरा कामाक लाग. खुर्चाट जेवणा विना करूक लाग. तू लाग जा. आम्ही लागतो आमच्याकडे. मग एक म्हणत नाही कशा मग आता मदत करून येईल. तू कर जा. उजेडच पाडला. तू कर जरा. तुम्ही आम्ही आज अवघड बोललो आहे. पुष्पाच्या घरी चालू पण पुष्पा घरीच नाही. पुष्पा हाय गाव घेता. हा, कामच मग काय आज काय कोणाकडे काय मेनू आहे काय विचारलं. मग काय काय ठीक आहे. भजनात कोणाकडे काय काय मेनू तुझ्याकडे मा काय माहिती मी काय एवढा भजन करून जायच नाही. म्हणजे आता की जाऊन येलो घरी सुनता. उंडगान सकाळी सकाळी उंडक कंपनी तुझं नावच तुम्ही उंडगे आहात, दोन अवळे असते. उंडगे नावच तुमचं उंडगे ठेवू काय. तुमचा अण्णा उंडगे ठेवू का होतं उंडगे. जा चल बतावणे लावकच गेलं तू. महिला आईला असं पाठीत आहे ना जायचं मी गपचूप सगळे हिरो बाहेर. मध्ये दिसलंच नाही घरात म्हणून बोलले बघूया. तर हा फिरता आता काय काजी बिजीत जाऊचं काम नाही. आज इथेच काम कर काय रे. हा बघत काय काळा. गो एकटाच मारा नको दय दुसऱ्या घ्या आता खाली. हा त्याका काय काम नाही. त्याका सांगितलं आता. तर मित्रांनो आता पुणग्याची खबर घेऊन झालेली आहे आणि आता आबाकडे चाललो की आज संध्याकाळी भजन आहे त्याच्याकडे. तर काय मेनू बिनू काय आहे तो बघून येऊया. पुणग्याकडनं तसा कळला तुमच्याकडे सुगावं लागलो पण आबाकडे पण जरा तरी पण कन्फर्म करून घेऊया. कळतो बघतो ना काय मी येतोय जाऊन तो थांब. जा पटकन. आबासो गणपती. हा आबा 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 पुण्य घातलंय का आबा काय नाही तू आबा नाही. आबा गेलो. बघा, भजन आहे ना आज. हा आमच्याकडे भजन मग ती जरा खबर बिबर काढू गेली काय मेनू बिनू की नाही त्याच्यावरनं आमचा ठरता आज कोणाकोणाकडे जाऊचा. किती भजनात आज. 2 तुमच्याकडे आमच्याकडे शामू नानांकडे या उसळ पाव. तुमच्याकडे पहिला की त्यांच्याकडे पहिला असणार. पहिला त्यांच्याकडे म्हणजे थांबायचं लागणार 2 भजन आज करूची हत. साधारण काय जास्त खाऊचा या बघू का पाव जरा थंय कमी खाऊ. कमी खाऊ कमी. आबा काही गेलो नाही ना तू काय घे मजा ना आबा बाबा जरा चल हदा इधर से चलो अब भाई. वजन ना म्हटलं मेनू काय साधारण विचारू. आमच्याकडे मेनू पॅटीस पॅटीस आमका लागलो सुगावं लागलो. त्याकडे 2 पाव व्हायचं कमी खाऊ का मॉपशे काय ते करून ठेव. खावा तिकडे पाहुणे नाही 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 एक खावा. मी तर ते कमीच खाणार एकच पाव खाणार म्हणजे बघ. आणि काय फुगड्यांचा काय यंदा कुठ्यांचं काय फुगडे झाले. गेल्या वर्षी तो व्हिडिओ तुझा 7 लाख लोकांनी बघितलेलो आहे. म्हातारी झाला म्हणतो कळला काय 7 लाख घाला तुमच्याकडे सगळी तकडीच घालूचो. तू ये बाबा भारी. मग आता काय पुढे प्लॅन काय बाय. आता काय प्लॅन नको. आता मी वाट जरा जातोय. रवलेले सगळे व्हिडिओ आधी करून घेतोय. म्हणजे एक मेन तो एक झालो की काम काय एवढा नाही टेन्शन.
ते एकच व्हिडिओचं जरा टेन्शन आहे. व्हिडिओ वयता काही जेवण होताला मग तुका जेवू कळचा लागताला मग तुका झोप येतली मग झाला मग संध्याकाळी परत चाल. मी सकाळीच बसलं असतं ना एडिट करू तर एवढंच झालं तुझ्याबरोबर लागलं आहे. चला तर मित्रांनो आता बस झालं. सकाळचा बराच वेळ गेला, 1 तास फुकट घालवला इकडे तिकडे टाईमपास करून. आता आपल्या कामाला लागूया. बाकी आज काय प्लॅनिंग तसं नाही आहे फिरायला जाऊचं काय. तसं एके ठिकाणी जाऊचा गेला होतं दाखवतं, नाहीतर डायरेक्ट संध्याकाळी भजनात. चला बाय बाय.